साहिब साला पटा पटा साहिब बाहर आता ना पिशवी आता रा तू घेऊन ये पाहू मैं आनते तुम्ही तुम्ही वा मोर चल साहिब आता पुन्हा कोणाला जायचं आहे थोडं सांगा मला बाग शकता तुम चला पटापट नंतर या वाड्यावर पाऊल ठेवायचं नाही या वाड्याचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद बोला अध्यक्ष साहेब मालक रंगारावशी बोलणं झालंय काय म्हणला तो पालकीचा मान तुमच्याकडे असला तरी त्याची काय हरकत नाही असं म्हणला डोक्यावरचं टेन्शन गेलं बघा चला मग काम आला लागा पालखीचा मान मायाकडे राहील गप गुमान नाव माग घ्यायचा रंगराव आता पंजा आडवा केलाय नाहीतर तुला आडवा करीन त्यापेक्षा ना आपल्या गाडीच्या बोनेटवर पंजा लढवला असता ना आता अरे येडी आहे का तू यड तुला लागलाय पालखीचा मान सूर्याला का गेला म्हणते मी जाताना मला सबूत देऊन गेला होता ना या वर्षी पालखीचा मान आपल्यालाच मिळणार म्हणून तू यांना का खालून तो पालखीचा मान सूर्या घेऊन गेला तुरा ऐकून घेते का माझं काय ऐकून घे लय ऐकून घेतलं आपलं ठरलं होतं का नाही या वर्षी महादेवाची पूजा मीच करणार म्हणून एवढी एक इच्छा पुरी करीना झालंय बरी गंमत आहे का घरातल्या देवाला इतकी वर्ष पुसतीन तू काय आलं की त्याने ऐक ऐक जरा गावात नवीन मोठा पॉवर प्लांट येतोय त्याची कॉन्ट्रॅक्ट मिळून लय पाय का कमवायचंय म्हणून केली मांडवली तुला पोरगा आता बक्क पाय का कमवणार आहे आणि तू काय घेऊन बसली का त्या पालखीच्या मानाचं उगा काही कारण पुढे करू नग तू जरा ऐकून घेते का माझ त्या टायमाला लय मोठा गेम टाकायचा आहे तू जरा दमन घे आपल्या जागेवर पॉवर प्लांट बांधतोय ना आपली जागा डापून
आणि आपण काय बघत राहायचं होय लई मोठा डाव आहे मनातच ठेव तुझ्या बघच काय बघायचं राहिलंय सांग ना त्या सूर्याच्या वाड्यावर काम करणाऱ्या त्या एवढ्या पोरीनं तुला जमिनीवर पडलं आणि तू मोठा गेम खेळतोय नुसतं लोकच नाही सांगाई जादवाचं रगत आहे तुझ्यात नक्की काय उपयोग नाही त्याचा एक दिस काळ्या पिठात बसायची येळ आणल ते सूर्या तेव्हा बघत बसू आपण अरे हड साहेब पुरीनं स्वतः अंगाला चिक्कल भासून घेतलाय स्वतःचा असा अवतार करून गेला का येड लागलं काय मला मग कस काय लागला चिकुल त्या रंगरावची गाडी गेली ना जोरात माझ्या शेजारून मग उडला चिकुल हे तू त्यांना काय उलट बोलू नाहीस ना तो निघून गेला थांबला बी नाही थांबला असता ना तर दाखवला असत त्याला हाय का आता ठीक आहे रंगरावाशी कशाला भांडण काढायचं अग पोरी ते चुकून उडला असेल चिखल आपण कायाला वाद घालायचा परवाच्या दिवशी वाड्यावर बी तू वाकड्यात गेलती नाही तर काय अग मोठी माणसं आहेत ती आपण त्यांच्या तिकड्यात नाही जायचं अग लहान आहेस तू अजून लहान हाय तू लग्न काहून लावून देत डोक्यावर एवढा भार आहे म्हणलं जरा तेल लावावं म्हणजे बरं वाटत पण काय बाईजी एवढं करून बी माझ्या शब्दाला मान एक घरात तुझ्या शब्दाबाहेर काय झालंय झालं तरी तुम्हाला कुठं दिसते का काय झालं नाही तुमच्यासाठी इतकी मोठी गोष्ट नसेनी पण त्या पिराजीच्या पुरीला ऐश्वर्याला मी सांगितलं होतं वाड्यात पाऊल ठेवायचं नाही दिसली ना मला ती नाही होय अरे लग्न पत्रिका घेऊन आलती ती आता लग्न करून कायमची मुंबईला जाणार आहे ती आणि तू बोलल्यानंतर तिचा पाय स्वतःहून वाड्यावर वाळला नसन आणि आई बापांनी आग्रह केल्यावर आली असन ती त्यात तिची काय चूक बरे ग बाईजी आता वाड्यावर काम करणाऱ्या त्या पोरीसाठी तुम्ही मला प्रश्न विचारताय ज्या बाईच्या पदराखाली तू स्वतःला झोकून घेतलंस तिच्यापेक्षा लाख पटीनं या वाड्यावर राबणारी ऐश्वर्या मला मोलाची वाटते बाईजी बस बाईजी मी तुला वचन देतो यानंतर माझ्या आणि चित्रामध्ये जे काही आहे तो यापासून न्यायला पाहणार म्हणजे चित्रा बरोबरचे संबंध संपवायचे नाहीत असच ना बाईजी मंजिरी होती तवा बी आणि मंजिरी गेल्यावर बी मी आपल्या घरातल्या सगळ्यांच्या सुखासाठी सगळ्यांच्या आनंदासाठी झटत आलो का नाही पण जरा सक वेळ मी स्वतःसाठी काढला पुढे चुकलं माझं अरे स्वतःसाठी येळ काढणं चुकीचं नाहीच आहे पण जिच्यासाठी येळ काढतोयस ना ती व्यक्ती चुकीची आहे
का नाही चित्रा आणि माझ्या नात्याची मला पूर्ण कल्पना आहे आणि हे समद कुठवर चालणार हे भी मला माहिती आहे तुझ्या मनात जी भीती आहे ना तसं नाही होणार माझं चित्राचं लग्न नाही होणार मी विश्वासानं सांगतो तुला सूर्या काही माणसं अजगराला प्रेमानं वाढवण्याचा विचार करतात पण कुशीत प्रेमानं झोपलेला अजगर भूक लागल्यावर मालकाला येटोळ करून हल्ल्या बिगर राहत नाही तुला जे समजायचं येत ना ते समज ताप गेलाय जणू तोयाटी आणलंय गिफ्ट मुंबईहून घे अगं घे की आणि कोणी विचारलं तर माझं नाव सांगायचं कोणी दिली मी साडी आहे साडी ग्रीन कलरची आवडतो ना रंग थँक्स ओय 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 इंग्लिश उलसक येत आहे की उलसक येत आहे ऐक महादेवाचा उत्सव आहे गावात हा काय हा जाऊया की दोघ मजा येईल म्हणजे दोघच जाऊ संग येशील ना बघू कशाची पिशवी येतो आता हा इका चालता ना यारी बापळ इका चालते ना तर त्यांनी मुंबईहून माझ्यासाठी साडी आणली आहे पाहिलं का जावायचं किती जीव आहे बायकोवर आवडली का तुला अजून पाहिली नाही ही बघ तुलाच दाखवायला आणली कशी आहे अग बाई किती भारी आहे साडी हा अग मुंबईचा माल हे 101% भारी असणार ए जरा पाय तुला आवडली ना हा आणि एकास ऐशू संसार पण पुरणपोळीवाने असतो पाय पुरणपोळी वाणी हा मग पुरणपोळी एका झटक्यात जमती का नाही ना जवळ पुरणपोळी मऊ मऊ होत नाही तवर जीवाला घोर असतोय पुरणपोळी जमता जमतच नाही पण एकदा का जमली मग लई गोड लागते संसाराचं बी असंच असते हळूहळू समजून घ्यायला लागत आणि मग गोडी वाढत जाते कळलं का हा बास की आता पुरण खाऊन पुकशील आणि मग जेवायला नाही म्हणशील जा साडी नेसून दाखवू लगेच जा हा चाल लय जीव जळला तुझा ऐश्वर्यावर साडी गिफ्ट करायचं असत हे उद्या डोक्यावर बसन ती येड्या एक गोष्ट सांगतो ऐक मालकाकडे मुंबईला एक कुत्रा आहे तो त्याला
तुडियू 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 तो लाथा घालतो पण दोन दिवसातन एकदा तरी त्याला प्रेमाने जवळ करतो म्हणून तो कुत्रा भी त्याच्यावर जीव लावतो त्याला सोडून जात नाही ऐकला का हं म्हणजे तू का तुडीणार आहे वय ऐश्वर्याला गाड्या गाडी कर रेंज नाही इथे चल पटकन बसू दे माय ये पा बाबू अरे ही नक्षत्र वाणी ले कोणाची आहे काय रे बा थांब मही नजर लागाल नको भाऊ माय बी पहिल्यांदाच नवऱ्याने दिलेली साडी नेसलीस पाड्यावर जा आणि बायजीना दाखव हा त्यांचं लय कौतुक आहे तोही हा चालन आलेच जरा बघून की दिसत नाही वाट सोड वाड्यावर जायचं मॅ आणि समजा तू ही वाट नाही सोडली मी तर काय करशील रंगराव म्या मालकांकडे जा ना बायजीला नाव सांग ना बोलके अरे मला तर ही आतापर्यंत गावातल्या पोराटोरांप्रमाणे वाटत होती पण इथं म्हणजे लहान अहो लग्न ठरलंय तिच तुझं तर सुरवंटाचं फुल पाखरू झालं की पण लग्नानंतर नवऱ्याबरोबर काय काय करायचं याच ट्रेनिंग पाय का मी देतो ना तू या आठी फुका पाहिजे आता नको ठीक जा पदर सोड